नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। मान्सून करणार कमबॅक, कंत्राटी कर्मचाऱ्यांचा पगार रखडला आणि हरवस्तीत सापडलेल्या किंग कोब्राचं थरारक रेस्क्यू। आता पाहूया सविस्तर बातम्या। 10 जून पर्यंत बंगालच्या उपसागरात एक चक्रीय प्रणाली तयार होईल। ही प्रणाली आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक आणि महाराष्ट्रातून पुढे जाऊ शकते। खंडित झालेल्या नैऋत्य मान्सून 12 ते 18 जून दरम्यान पुन्हा सक्रिय होण्याची शक्यता असल्याचा अंदाज भारतीय हवामान विभागाने वर्तवलाय। देशातील वातावरण सध्या विचित्र झालंय। वेळाआधी मान्सून धडकला खरा, मात्र नंतर गायब झाला। मान्सूनचा पाऊस अचानक थांबला आणि विचित्र वातावरण झालं। उत्तर भारतात काही ठिकाणी मुसळधार पावसानं भयंकर महापूर, तर काही ठिकाणी हीटवेव्ह सारखी उष्णता वाढली आहे। महाराष्ट्रात तर पाऊस आणि उकाडा असं दोन्ही सुरू आहे। पाऊस गेला की भयंकर घामाच्या धारा लागतात। ज्या मान्सूनच्या आतुरतेनं वाट पाहत आहोत त्याबद्दल एक आशेचा किरण हवामान खात्याकडून समोर आलाय। 29 मे पासून खंडित झालेला नैऋत्य मान्सून 12 ते 18 जून दरम्यान पुन्हा सक्रिय होण्याची शक्यता असल्याचा अंदाज भारतीय हवामान विभागाने वर्तवलाय। 12 जून नंतर महाराष्ट्रात पुन्हा पाऊस येण्याची शक्यता आहे। मान्सून पुन्हा सक्रिय होऊ शकतो, त्यामुळे आणखीन थोडा वेळ मुसळधार पावसासाठी वाट पाहावी लागू शकते। शेतकऱ्यांना पेरणी करू नये असं सांगितलंय। जून अखेरनंतर संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस येईल असा अंदाज आहे। 12 ते 18 जून दरम्यान मान्सून स्वतःहून गती घेईल। मान्सून पुन्हा सक्रिय झाल्यानंतर त्याची पुढची वाटचाल पूर्णतः मान्सूनच्या वाऱ्यांवर अवलंबून असेल असं हवामान विभागाच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय। पश्चिम बंगालमध्ये सायक्लोनिक सर्क्युलेशन तयार होत असून त्याचा कसा परिणाम होतो हे पाहावं लागणार आहे असा अंदाज स्कायमेटनं व्यक्त केलाय। शिवराज्याभिषेक दिन सोहळा येथील फकरोजीराव देसाई शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था दोडामार्ग इथं पार पडला। यावेळी त्यांच्यासोबत कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी संस्था व्यवस्थापन समिती सदस्य अंकुश जाधव, सतीश घोटके, प्रवीण कोलम, प्राध्यापक प्रज्ञाकुमार गाथाडे, सोनू गवस, खोकरल सरपंच देवेंद्र शेटकर, विद्यार्थी, पालक, शिक्षक उपस्थित होते। यावेळी अंकुश जाधव, प्राध्यापक गाथाडे, सोनू यांनी मार्गदर्शन केलं। या कार्यक्रमावेळी सर्वप्रथम उद्घाटन झाल्यानंतर उपस्थितांचं गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आलं। यावेळी दोडामार्ग तालुक्यातील 10वी आणि 12वीत प्रथम 3 क्रमांक पटकावलेल्या मुलांचा संस्थेच्या वतीनं प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आलं। आपल्याला जास्तीत जास्त सुखमय त्याची जगता येईल याचाच तो विचार करत असतो। आता छत्रपतीची श्रीमंती म्हणजे तरी काय होतं सर, जरा जास्त होता छत्रपती, पण आपली क्षमा मागू। छत्रपतींचं सिंहासन 32 मन सोन्याचं होतं। 1 मन म्हणजे 40 किलो, 32 गुणिले 40 1280 किलो सोनं छत्रपतीच्या सिंहासनाला होतं। त्याला मग बाकीचं हिरे, मांगे, मोती, पाचो जे काही असेल ते सगळ्या गोष्टी वेगळ्या। फक्त सोनं 1280 किलो
आज एक तोळा म्हणजे 10 ग्रॅम जवळपास 1 लाख रुपये झालेला आहे। या हिशोबानं 1 किलोची किंमत 1 कोटी झाली, असे 1280 कोटी। विचार करा म्हणजे काय श्रीमंती असेल, एवढी मोठी श्रीमंती, पण तरी सुद्धा मग योगी कसे? छत्रपतींचं सिंहासन मगाशी मला वाटतं मॅडमने सांगितले किंवा जाधव सरांनी सांगितले, मला निश्चित आठवत नाही, जाधव सरांनी सांगितले की छत्रपतींवर राज्याभिषेक झाला आणि ते छत्रपती झाले। हे का महत्वाचं होतं? तर लोकमान्यता, तुम्ही कितीही राजे व्हा, पण जोपर्यंत तुम्ही छत्रपती होत नाही तोपर्यंत तुम्हाला जी जगाला किंमत दिली पाहिजे ती दिली गेली नाही। आज जर आपण हे चित्र व्यवस्थित निरखून पाहिलं तर इथं इंग्रज सुद्धा आहे, मला वाटतं तो अलेक्झांडर आहे, इंग्रज सुद्धा आहे, मला नाव आता एक्झॅक्ट आठवत नाही। हे पोर्तुगीज, हे इंग्रज छत्रपतींसमोर वागताना दिसत आहेत बघा। हे का शक्य झालं? सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आशा आणि गटप्रवर्तक यांचं 5 महिन्यांचं मानधन शासनानं दिलं नाही। साथीच्या रोगाच्या हंगामात शासनानं या कर्मचाऱ्यांच्या चुलीत पाणी ओतण्याचं काम केलंय, अशी जळजळीत टीका सिटू संलग्न सिंधुदुर्ग जिल्हा आशा वर्कर्स युनियनच्या जिल्हाध्यक्षा विजया राणी पाटील यांनी प्रशासनावर केली आहे। काय म्हणाल्यात पाटील पाहूया। नमस्कार, मी विजया राणी पाटील, सिंधुदुर्ग जिल्हा आशा वर्कर्स युनियनचे जिल्हाध्यक्ष। 2009 मध्ये केंद्र सरकारने सुरू केलेल्या राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 810 आशा व 40 गटप्रवर्तक आरोग्य सेवा देण्याचं काम करत आहेत। सरकारी आरोग्यविषयक योजना जनतेपर्यंत पोहोचवणे आणि विविध सर्वेक्षणाद्वारे लोकांच्या आरोग्याचा प्रश्न प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये मांडण्याचं काम या आशा व गटप्रवर्तक ऊन वारा पाऊस याची तमा न बाळगता रात्रंदिवस करत आहेत। त्यांच्या योगदानामुळेच माता बालमृत्यूचं प्रमाण हे झपाट्याने कमी झालेले आहे। लाभार्थ्यांना साथीचे किंवा असंसर्गजन्य आजार झाल्यास त्याची तातडीने दखल घेऊन त्याला योग्य उपचार घ्यावयास आशाताई भाग पडते। असे महत्त्वपूर्ण काम करणाऱ्या आशा व गटप्रवर्तकांना जानेवारी 2025 पासून 5 महिन्याचं मानधन केंद्र सरकारने दिलेलं नाही। ऐन पावसाळ्याच्या तोंडावर साथीचे आजार पसरण्याची दाट शक्यता असतानाच त्यांच्या चुलीत पाणी ओतण्याचं काम हे सरकार करत आहे। सिंधुदुर्ग जिल्हा आशा वर्कर्स युनियनने 20 मे 2025 रोजी सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढून आशांचा आक्रोश सरकार दरबारी मांडला, तरीही या सरकारला जाग येत नाही। किमान वेतन कायद्यानुसार आशांना 26,000 रुपये व गटप्रवर्तकांना 28,000 रुपये किमान वेतन द्यावे। त्यांना भरपगारी रजा, निवृत्ती वेतन, पेन्शन फंड लागू कराव्यात। या प्रमुख मागणीसह त्यांचे थकीत 5 महिन्याचे मानधन हे ताबडतोब द्यावे, अशा मागण्यांचे निवेदन आम्ही सरकारला दिलेले आहे। या कष्टकरी श्रमिक आशा व गटप्रवर्तक या सरकारच्या लाडक्या बहिणी नाहीत काय, असा सवाल आम्ही सिटू संलग्न सिंधुदुर्ग जिल्हा आशा वर्कर्स युनियनच्या वतीने करीत आहोत। धन्यवाद। सिंधुदुर्गातील अनेक विभागांच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचा पगार रखडलाय। याबाबत सामाजिक कार्यकर्त्या कमलताई परुळेकर यांना विचारलं असता त्या काय म्हणाल्यात पाहूया।
कामगारांच्याकडून काम करून घेणं ही सरकारची जबाबदारी असते आणि सरकारनं त्यांना किमान वेतन देणं ही पण सरकारची जबाबदारी असते. पण सरकार ह्या जबाबदाऱ्या टाळू पाहते आणि आपल्या अंगावरचं घोंगडं दुसऱ्याच्या गळ्यात घालून रिकामं होऊ पाहते. पण हे अत्यंत चुकीचं आहे. कंत्राटी कामं जी आरोग्य विभागाची आहेत किंवा कंत्राटी कामं जी म्युन्सिपाल्टीकडची आहेत किंवा इतर लाईटवाल्यांच्याकडची इलेक्ट्रिसिटी बोर्डाकडची आहेत, ही जी कंत्राटी कामं आहेत त्यासाठी एक कंत्राटदार नेमला जातो आणि तो कंत्राटदार हा राजकीय पक्षांच्या जवळचा असतो. त्याला राजकीय पक्षांना टेंडर मिळवण्यासाठी काही देणगी द्यावी लागते, काही लाच द्यावी लागते. त्यामुळं तेरी बी चूप मेरी बी चूप असं राज्यकर्ते करतात. कंत्राटदाराच्या कंत्राटमध्ये किती पैसे त्यानं कामगाराला द्यायचे आहेत हे त्यांनी लिहिलेलं असतं, त्या करारामध्येच लिहिलेलं असतं. पण हा कंत्राटदार स्वतःकडे जास्त पैसे ठेवतो आणि कामगाराचं अत्यंत शोषण करतो. हे सगळं सरकारला कळत असतं पण ते वळत नाही असं म्हटलं तर योग्य ठरेल. ज्या वेळेला कर्मचारी संप करतात, काम बंद करतात, आरडाओरडा करतात त्यावेळेला राज्यकर्ते त्याच्यात लक्ष देतात. पण ते कंत्राटदार हे त्यांचेच बगलबच्चे असल्यामुळे त्यांच्यावर काय कारवाई करायची हिंमत आहे यांची. आणि म्हणून मग भरडला जातो तो कंत्राटी कामगार. आणि म्हणून लाडक्या बहिणींचे जी काही राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी सरकारनं जी योजना काढली त्यासाठी कोणतंही बजेट आधी केलेलं नव्हतं आणि तो पैसा कुठून आणायचा हेही ठरलेलं नव्हतं. म्हणून त्या बायका ज्यांनी आता ह्यांना निवडून दिलं त्याच बायका ह्यांना आता मारायला निघतायत, त्यांना अडवतायत, त्यांना जाब विचारतायत. म्हणून हे लोक आता गरीब लोकांचं म्हणजे कंत्राटी कामगार असू दे, आदिवासी विभाग असू दे, समाज कल्याण विभाग असू दे, इकडचे पैसे काढून ते बहिणींचे भागवायला लागले. त्यामुळं कंत्राटी कामगारांना उपाशी मारायची पाळी आली आहे. हे अत्यंत चुकीचं आहे. सरकारनं कंत्राटी कामगार वर्षानुवर्ष काम करतात त्यांना रेग्युलर सेवेमध्ये घ्यावं आणि सरळ सरकारी नोकर बनवावं अशी आमची अंतिम मागणी आहे. एकच मुद्दा याबाबत विचारायचा आहे, तो म्हणजे आता लाडकी बहीण या योजनेचा फटका कंत्राटी कर्मचाऱ्यांना आता बसतोय का? जो 2-3 महिने पगार आशांना पण बसलाय. म्हणजे सरकारला ते पैसे देण्यासाठी आता तो 1 दिवसात देणार म्हणाले ना, म्हणजे आज काहीतरी हप्ता यायचा आहे त्यांचा जूनचा का मेचा हप्ता. मग हे पाठवण्यासाठी पैसे कुठून आणायचे? तर मग यांना थोपवायचं, त्यांना थोपवायचं असं सरकारचं चाललेलं आहे. त्यांच्यातले मंत्री पण बोलतायत पण राजकीय खुर्चीच्या स्वार्थासाठी त्यांना नाही मोठ्यानं बोलता येत. हे मंत्री पण बोलायला लागलेत की दुसऱ्या खात्याचा पैसा तिकडे वळवून लाडक्या बहिणींना खुश करायला लागलेत म्हणून. ही खरीच वस्तुस्थिती आहे. दोडामार्ग तळकट फटवाडी इथं दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास वस्तीच्या ठिकाणी किंग कोब्रा आढळून आला. 2 घरांच्या मधोमध तळकट येथील रहिवासी अभिजित देसाई यांना 3 वाजता हा कोब्रा दिसला. यावेळी त्यांनी ही माहिती जवळच्या घरांना सरपंच सुरेंद्र सावंत, फॉरेस्ट डिपार्टमेंट यांना दिली. त्यानंतर झोळंबे येथील सर्पमित्र विठ्ठल गवस त्यांच्या साथीदारांनी त्या ठिकाणी पोहोचले. ते येईपर्यंत किंग कोब्रा चिकूच्या झाडावर चढला होता. त्याला खाली उतरण्यासाठी आणि पकडण्यासाठी सर्पमित्र विठ्ठल गवस आणि साथीदारांना अथक मेहनत घ्यावी लागली. शेवटी त्यांच्या या मेहनतीला फळ आलं. किंग कोब्राला झाडावरून खाली उतरून पकडण्यात यशस्वी ठरले. हा रेस्क्यूचा थरार पाहण्यासाठी गर्दी झाली होती. हा किंग कोब्रा पकडून जंगलात सोडण्यात आला. यावेळी तळकट सरपंच सुरेंद्र सावंत भोसले, उपसरपंच रमाकांत गवस, पोलीस पाटील रामदास देसाई, माजी सरपंच MD धुरी, रमेश शिंदे, अभिजित देसाई, अमोल मळिक, अंकुश शेटे, विजयकुमार मराठे, अमुक सिद्धे, ताता बांदेकर, रामचंद्र सावंत, नारायण राऊळ, प्रज्योत देसाई, बाब्या बोर्डीकर, ज्योतिबा जनार्दन गावडे उपस्थित होते.
कोल्हापुरातून आलेल्या पर्यटकांनी गोव्यात मच्छीमाराला मारहाण केली। फरार झालेल्या त्या पर्यटकांच्या मांद्रे पोलिसांनी 24 तासात कोल्हापुरातून मुसक्या आवळल्या। क्षुल्लक कारणावरून हरमल खालचावाडा येथील लॉरेन्स फर्नांडिस या मच्छीमाराशी पर्यटकांनी वाद घातला। त्याचं पुनर्वसन मारहाणीत झालं। या प्रकरणी मांद्रे पोलिसांनी सौरभ वाळेकर, सागर झळके, कृष्णात वायगडे, राजेंद्र रावळ, शिवानंद भंडारी यांना अटक केली आहे। या कारवाईसाठी मच्छीमारांनी पोलिसांचे आभार मानले। सगळ्यात पहिले हांव देव बरें जावं म्हणटा आमचो हो मांद्रे पोलीस स्टेशनाचो PI नायक सर, तेणी खरेंच एक व्हडलें काम केलें। म्हाका दिसता त्याच्या सुपरविजनान हे पयलेच इन्सिडेंट घडले आरंबोलान, एक फिशरमॅनाक मारलो आनी ते पावले आनी तांकां 24 वरां भितर त्यांनी अरेस्ट करून तांकां गोंया हाडले कोल्हापूरसान। ताका चड आनी चड देव बरें करूं म्हणटा आनी हो बरो वार तेणी असोच चालू करचो। तसोच हांव ट्युरिजमा लागीं विनंती करता की तेंच्यांनी कोस्टल बेल्टाक जी ट्युरिस्ट जायते ट्युरिस्ट येतात ताटेन एक सायनबोर्ड लावपाचो, कितें प्रोहिबिटेड ते सगळे तेंच्यांनी लिस्ट करून तेजेर घालपाचे आनी तेच्या वांगडा एक 108ची सवय दवरपाची। केन्ना एक कॅज्युअलिटी जाता, कितें इन्सिडेंट जाता, ती जाता तितले एकीन तेंच्यांनी हाजीर जावपाचे त्या इन्सिडंटाचेर। म्हणून एक सगळे सांगून हांव PIक आनी एकदां देव बरें जावं म्हणटा। थँक्यू। PIची फूल मांद्रे पोलीस स्टेशनाच्या टिमीकूय हांव देव बरें जावं म्हणटा। थँक्यू। स्टेशनाचेर आसा 3 तारखेर जी घडणी घडली फिशरमॅनाचेर, आमच्या मच्छीमारांचेर, ही एक वायट घडणी घडलेली आसा। आयज आमी पळयता ट्युरिस्ट हे खरेंच बरे आनी ट्युरिस्टांक राखोंकूय जाय हें म्हणटा, पूण आयज ह्या ट्युरिस्टांनी फिशरमॅनांक तेंचे खोपीन ज्यो आमी बोटी घालून गेल्ले, ह्या ट्युरिस्टांनी तांकां हे मारले ह्या फिशरमॅनाक की ताका मर्यादाच ना ते भाशेन। आयज आमी म्हणटा फिशरमॅन आमच्या पोटाक लागून आमी धंदे करता, पूण हे ट्युरिस्ट जे मद्यपान करून बिचाचेर ओपन प्लेसीचेर ते मद्यपान करतात, हेका मर्यादा आसतना सुद्धा ते कायद्याचे भंग करतात। दुसरी आयज थितर येदी व्हडली घडणी जाली, पूण पुलीस हे आमचे कोस्टल बेल्टाचे पुलीस 2 मिनटांनी थंयसर पावले म्हणून हे व्हडलो एक हादसो वाटावलो। आयज ते तर पुलीस थंय पावना जाल्यार कितें जातलें आहलें तें हांव नको, कित्याक आमचे सगळे फिशरमॅन थंयसर आसले, पूण पुलीस पावना फुडें हे हादसो वाटावलो। पूण वाटोवन तितले थोडे ट्युरिस्टांक आमी 2-3 धरले आनी बाकीचे जीप घेवन ते पावले। ताका PIन आमकां बरो सपोर्ट केलो। अंडर सुपरविजन कोण DSP आनी SP 24 वरां जाता म्हणसर तेंच्यांनी कोल्हापूरसून तांकां हाडून आमकां दाखयले आनी PIन आपणाचो शब्द पळय आमकां दिल्लो सगळ्या फिशरमॅनाक, तो ताणें पाळलो आनी दाखोवन दिलें की खरेंच PI कितें उलयलां तें सत्य करून दाखयलां म्हणून। आयज हे भाशेन हे ट्युरिस्ट आमकां पळय जे सतावणूक करतात ते सरकारानूय हेचेर नोट डावन करचें। सरकार म्हणटा की नाही ट्युरिस्टांचेर कितें जालें जाल्यार आपूण खपोवचो ना, पूण ट्युरिस्ट जे हे पिवन ह्यो मस्ती करतात तेंचेर सरकारान मातशी तरी निर्गाय दवरची आनी तेचेर लक्ष दवरचो। एक सांगोनशें दिसता, जे पुलिसाक हो आमचो साहेब हांगर येयला तेणें जे उतर सांगलें तेणें करून दाखयलें, अशेंच तो आसासर हांगा तेणें हें उतर पाळचें आनी आमकां फिशरमॅनाक आनी ट्युरिस्टांचे आमी धंदो करता तांकां आमकां राखचें, हीच आमची विनंती आसा। आनी चड देव बरें करूं म्हणटा, कित्याक इतली एक्शन 24 वरां भितर तेणें आमकां दाखोवन दिलें की आपूण कितें तरी करूं शकता म्हणून, आनी हें अशेंच तेणें फॉलो करून दवरचें। आमचो ताका फूल सपोर्ट आसतलो आनी आमी तेचे फाटल्यान आसतल्यो। पर्यटनाच्या दृष्टिकोनातून मालवण शहराचा आराखडा तयार करणार असल्याचं आमदार निलेश राणे यांनी सांगितलंय। मालवण नगर परिषद अग्निशमन केंद्र आणि कर्मचारी निवासस्थान इमारत उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते। आज जसं मी आपल्याला सांगितलं, अनेक गोष्टी ह्या शहरामध्ये मागच्या 10 वर्षांमध्ये ज्या झाल्या नाहीत, 21व्या शतकामधलं आपलं शहर दिसावं, आपण सगळ्यांना ते जगता यावं, यासाठी खरोखर पाटील साहेब असतील,
अनेक निर्णय त्यांनी व्यक्तिपट म्हणजे कुठलाही विलंब न लावता त्याची काम करायची पद्धत आजचं उद्या नाही, जे आहे ते आजच्या आज आपण उरकून टाकू असे कलेक्टर जिल्हाधिकारी आपल्याला मिळाले. त्या गोष्टीचंही साहेब आपलंही मनापासून कौतुक करतो की कुठलाही विषय आपल्याकडे जरी दिला आपण कुठलाही विलंब न लावता जे योग्य आहे, जे खरं आहे, जे करण्यासारखं आहे आणि जे झालं पाहिजे याच्यासाठी आपणही सातत्याने आम्हाला नेहमी सहकार्य केलेलं आहे. त्याबद्दल आपल्यालाही आपले आभार व्यक्त करतो. आणि जसंही ते बोललं गेलं की साहेब बिल्डिंग आपण बनवलं त्याच्या मेंटेनन्सचं काय, मी आणि जिरगे साहेबांनी मागे रॉक गार्डनचा एक विषय केला होता आणि अजून एक विषयाचा आपण पुढचे 5 रुपये वाढवले होते बंदर जेटीवर. तर साहेब जिथे इन्कम वाढेल तिथे माझा आणि त्यांचं कॉर्डिनेशन चालू होतं. पण हे किरकोळ इन्क्रीमेंट आहे. आपल्या मालवण शहराचा पर्यटकांचा फुटफॉल आणि आपण वाढवलेले जे काही टॅक्स असतील पर्यटकांवर, आपण आपल्या नागरिकांवर कुठलाच टॅक्स टाकत नाही, पर्यटकांवर जे आपण वाढवतोय त्याच्यामध्ये साहेब तफावत फार मोठी. आपल्याला एकदा बसून महाबळेश्वरला जे होतं साहेब, महाबळेश्वरला अनेक वर्षांपासून होतं. आम्ही एक प्रपोजल मंत्रालय स्तरावर पण एकदा विचारला होता, पण तेव्हा जीएसटी लागू नव्हतं. आता जीएसटी लागू झाल्यानंतर तुम्हाला अनेक ठिकाणी स्वतःचे टोल नाके पण राज्याला लावता येत नाही. अशी पण एक व्यवस्था जीएसटीमुळे आपल्याला करता येत नाही. तर जीएसटी असताना आपण ही व्यवस्था कशी उभी करायची ही शासन स्तरावर तुम्हाला आणि आम्हाला प्रयत्न करावा लागेल. कारण का महाबळेश्वरच्या धर्तीवर त्याच्याहून जास्त नाही तर त्याच्याहून कमी सुद्धा नाही, मालवण आता मागे नाही, कदाचित महाबळेश्वरपेक्षा पर्यटक आपल्याकडे जास्तच असतील, कमी कुठेच नाही. तशी एक व्यवस्था आपल्याला मंत्रालय स्तरातून आपल्याला करून घ्यावी लागेल की पर्यटक किती येतो आणि आपण इन्क्रीमेंट पर्यटकांवर किती टाकतो याचं एक आपल्याला कॅल्क्युलेशन करायला पाहिजे. मी आणि जिरगे साहेबांनी बसून एक छोटा प्लॅन बनवला होता. आपल्याला एक मालवणसाठी ओव्हरऑल पर्यटक हा दृष्टिकोन ठेवून आपल्याला एक प्लॅन बनवावा लागेल. म्हणजे तो का या सगळ्या बिल्डिंगचा मेंटेनन्सचा पैसा, आता कांदळकर साहेब मला सांगत होते इथे कुठेतरी स्कायवॉक त्याला जर बनवायचा झाला तर त्याच्यासाठी साहेब फर्निचर पासून सगळ्यांकडे पैसा लागला, याला मेंटेन करायला पैसा लागला. आपल्याकडे पावसाळा एवढा आहे, मालवण एवढा आहे साहेब. या सगळ्या गोष्टीचं इन्कम कसं वाढलं, आपण नगरापेक्षाही होतात साहेब, इन्कम शहराचं कसं वाढेल याच्यासाठी तुम्ही आणि मी आणि आपण सगळे प्रयत्न करूया साहेब. ह्या सगळ्या इमारती आपल्याला टिकवाव्या लागतील. आणि सामंत साहेब मला या गोष्टीचा आनंद आहे, आपण सगळ्यांनी मला आमदार केल्यानंतर कलेक्टर साहेब आठवड्यातून किमान 1 ते 2 विकास कामांचा आम्ही इथे शुभारंभ तरी करतो किंवा भूमिपूजन तरी करतो. हा माझा मोठेपणा मी सांगत नाही साहेब, माझे सगळे सहकारी मला आपण सगळे त्याच्यामध्ये साथ देतात. मालवण शहरातील वाढत्या पर्यटनामुळे वारंवार वाहतूक कोंडी होते, त्यामुळे नागरिकांनीच वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी पुढे यावं असं आवाहन जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी केलंय. मालवण नगर परिषद येथील कार्यक्रमात ते बोलत होते. आणि लोकांपर्यंत चांगली भावना करेल तेव्हा आपल्या तिथे काही पारला होते आपल्याला आणि प्रत्येक संख्येने याच्यातून वाढू शकते आपल्याला आणि पुढचं पण अजून वाढू शकतो. तर असं जर काही विचार करता आला तर वाटते थोडासा नागरिकांनी विचार करावा की कुठल्या रस्ते आपल्याला वर्णे करता येतील किंवा आपण रेल्वे तारीख करता येईल का. कारण आपल्याकडे रस्ता रुंदीकरण करणं फार डिफिकल्ट आहे, ते आपल्याला शक्य होणार नाही. आता ही मोठी गाडी जायचं म्हणजे आपल्याला अर्थ होऊन जाईल काही ठिकाणी. पण मला असं काही कुठूनच आपल्याला काही विनंत्या करून लोकांच्या त्याच्यावर चर्चा करून लोकांच्या काही रस्त्यावर वाढ रुंदीकरण करता आला, काही गर्दीकडे मागे घ्यायचे, फुटांची मागे आपलं काम भागतं किंवा मग माझ्याकडे वनवेली जर केली तर असं जर काय प्रयत्न करता आला तर त्याच्यापैकी तो प्रयत्न करावा. नागरिकांनी प्रयत्न तसं करायची अपेक्षा आम्हाला. या निमित्ताने मला एक बोलवलं संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. वैभववाडी पंचायत समितीत कामाला असणाऱ्या हांडे दाम्पत्याविरोधात सामाजिक कार्यकर्त्यांच्या विविध तक्रारी असतानाही त्यांच्या बदल्या करून त्यांना प्रशासन पाठीशी घालतंय. या कर्मचाऱ्यांविरोधात तत्कालीन आमदार आणि विद्यमान पालकमंत्री यांची देखील तक्रार असताना प्रशासन अशांची बदली कशी करतं, प्रशासन आणि पालकमंत्री यांचा समझोता झालाय का, असा आरोप देखील ठाकरे शिवसेना युवा सेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी केलाय. काय म्हणालेत नाही पाहूया. विषय असा आहे की लक्ष्मण हांडे आणि सविता काळे यांच्याबद्दल बऱ्याच सामाजिक कार्यकर्त्यांनी तक्रारी दिलेल्या आहेत आणि ते काही ग्रामसेवक म्हणून पदभार त्यांच्याकडे होता, जो विस्तार अधिकारी म्हणून काय हांडेकडे पदभार होता. अशा
यांच्यावरती, प्रशासनाच्या या अधिकाऱ्यांवरती काही सामाजिक कार्यकर्त्यांनी बऱ्याच तक्रारी या वैभव तालुक्यातनं त्यांच्यावर केलेल्या होत्या. त्यामध्ये तक्रारीमध्ये नितेश नारायण राणे यांचं 8/7/2024चं पण पत्र या ग्रामसेविकेबद्दल तक्रारीचं इथे आहे आमच्याकडे, आणि हे वर्षभरापूर्वीचं पत्र आहे. आणि अशा आमदाराची तक्रार असताना म्हणजे, आणि आता जिल्ह्याचे ते पालकमंत्री आहेत आणि आधी आमदार होते, 1 वर्षापूर्वी तक्रार केलेली असताना देखील ह्या प्रशासकीय अधिकाऱ्यांवरती कारवाई झालेली नाही. एका आमदाराची आणि आता असलेल्या पालकमंत्र्यांची तक्रार असताना ह्या प्रशासकीय अधिकाऱ्यांची तक्रारची दखल घेतली जात नाही जिल्हा प्रशासनाकडनं. ॲक्च्युली त्यांची तक्रार अशी होती की त्यांच्यावरती कारवाई करावी, या विषयावरती कारवाई करावी, आणि त्यांना उपोषण म्हणजे त्यांचेच कार्यकर्ते आहेत त्यांना उपोषणास बसायला देऊ नये आणि त्यांच्यावरती कारवाई करावी असं एक पत्र नितेश नारायण राणे यांचं आहे. आणि अशा अनुषंगाने खरं म्हणजे 8/7चं पत्र आणि पालकमंत्र्यांची पहिली प्रेस काय होती तुम्हाला माहिती आहे की मी अवैध धंदे चालू देणार नाही, मी गोवा बनावट दारू म्हणजे करणार नाही, अशी बऱ्याचशा प्रेस पहिल्या आल्यानंतर बऱ्याचशा प्रेस पालकमंत्र्यांनी दिलेल्या होत्या. आणि ह्या अनुषंगाने खरं म्हणजे आम्ही ही प्रेस घेत आहोत की आजचे हे लक्ष्मण हांडे असतील किंवा त्यांच्या पत्नी असतील यांच्याबद्दल बऱ्याच तक्रारी असताना सुद्धा त्यांची बदली केली जाते, म्हणजे बदलीमध्ये सुद्धा त्यांचं नाव आहे. आणि ही बदली कशासाठी करण्यात येते हा खरा म्हणजे प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. वैभव नाईकांनी सुद्धा माजी आमदार वैभव नाईकांनी सुद्धा प्रेस घेतलेली होती आणि ह्या ग्रामसेवकांच्या बदलीबद्दल आक्षेप घेतलेला होता. खरं म्हणजे 432 ग्रामपंचायती ह्या पूर्ण जिल्ह्यामध्ये आहेत आणि 317 ग्रामसेवक या ठिकाणी कार्यरत आहेत. तसेच 115 फक्त रिक्त पदे ह्या ग्रामसेवकांची आहेत. आणि असं असून देखील सुद्धा 19 जणांची बदलीची प्रोसेस या जिल्ह्यामध्ये चालते. खरं म्हणजे ही बदलीची प्रोसेस जी चालते ती कशा पद्धतीने चालते, कारण 115 पदं रिक्त असताना सुद्धा ग्रामसेवकांची बदली केली जाते. यांना पाठीशी घालण्याचं काम म्हणजे ही तक्रार असून सुद्धा, म्हणजे नितेश नारायण राणेची तक्रार असून सुद्धा पाठीशी घालण्याचं काम प्रशासन करत आहे का, की ह्या प्रशासनाला ह्या पालकमंत्र्यांचा दुजोरा आहे का. खरं म्हणजे हे जे धंदे चालू आहेत, जे प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघताय आता की अवैध धंदे चालू असणं, गोवा बनावट दारू चालू असणं, अवैध मटका जुगार चालू असणं, म्हणजे याला पाठीशी घालण्याचं काम पालकमंत्री इथे करत आहेत. आणि ह्याच्याबद्दल प्रत्येक गोष्टीमध्ये हे सेटलमेंट करत आहेत. आणि ही सेटलमेंट पालकमंत्री म्हणून हे पूर्ण महाराष्ट्रात यांची छबी निर्माण होईल याच्या पुढे, अशी भीती या ठिकाणी आहे. आणि खरं म्हणजे ह्या अधिकाऱ्यांचं जेव्हा नितेश नारायणांची तक्रार होती, पालकमंत्री झाल्यानंतर हा अधिकारी बडतर्फ झाला पाहिजे होता, पण ह्याच्या पाठीशी घालण्याचं काम हे पालकमंत्री महोदय करत आहेत. आता ते अधिकाऱ्यांबरोबर सेटलमेंट करत आहेत. आधी त्यांनी ठेकेदारांबरोबर सेटलमेंट केली, आधी अवैध धंद्यांबरोबर सेटलमेंट केली, आणि आता ते अधिकाऱ्यांबद्दल सुद्धा सेटलमेंट करून त्यांना ज्या अधिकारी अशा अवैध पद्धतीने या ठिकाणी राहत आहे अशा अधिकाऱ्यांच्या बदल्या सुद्धा ते करत आहेत. आणि ग्रामसेवक कमी असताना करत आहेत. ह्याचं मागचं कारण काय हे उत्तर या ठिकाणी त्यांनी देणं पालकमंत्री खरं म्हणजे गरजेचं आहे. तुम्ही तक्रारी म्हणताय हांडे दाम्पत्यांबद्दल, अशा कोणत्या तक्रारी आतापर्यंत प्रशासनाकडे गेलेल्या आहेत आणि प्रशासनाकडून त्याच्यावरती कोणती कारवाई झाली आहे, तुमच्याकडे काय त्याचे पुरावे? आता आमच्याकडे सामाजिक कार्यकर्त्यांच्या तक्रारी आहेत, कदम असतील, पाटील असतील, अशा अनेक जणांच्या तक्रारी या दाम्पत्याबद्दल झालेल्या आहेत. आणि त्यांचा जो भ्रष्टाचार त्यांनी केलेला आहे, कोविड काळात असेल किंवा काय काळात असेल, अशा भ्रष्टाचाराबद्दल सुद्धा तक्रारी आहेत. आणि त्यांनी जी नोकरी मिळवलेली आहे त्याबद्दल सुद्धा काही जणांच्या तक्रारी आहेत. त्यामुळे अशा तक्रारीची चौकशी करणं हे प्रशासनाचं काम होतं. नितेश राणेंचं स्वतःचं पत्र या ठिकाणी या तक्रारीबद्दल आहे. त्यामुळे जर आताचे असलेले पालकमंत्री यांचं पत्र असून देखील सुद्धा ह्या अधिकाऱ्यांबरोबर जर कारवाई होत नसेल तर जिल्हा कुठच्या दिशेने चालतोय हे खरं म्हणजे सांगण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे ह्या प्रशासनाने याच्यावर लक्ष द्यावं, ह्याच्यावरती कारवाई ह्या अधिकाऱ्यांवरती करावी आणि जी बेकायदेशीर बदल्या तुम्ही केलेल्या आहेत त्या बदल्या तुम्ही थांबवाव्यात आणि ग्रामसेवक इथेच ठेवावेत अशी मागणी आम्ही या निमित्ताने करत आहोत. आता ज्या हांडे दाम्पत्यांपैकी एकाची आता आंतरजिल्हा बदली झालेली आहे,
त्या आता तुमची भूमिका काय आहे? आता बदलीचे तर आदेश झालेले आहेत, शिवसेना म्हणून तुमची भूमिका काय असणार आहे? आमची शिवसेना म्हणून अशीच भूमिका असणार आहे. ज्या ठिकाणी अशा खरं म्हणजे ह्या अधिकाऱ्यांवरती कारवाई होणं खरं म्हणजे गरजेचं होतं. एखादा आमदार जेव्हा ह्या 1 वर्षापूर्वी कारवाईचं लेटर देतो आणि तो आता पालकमंत्री म्हणून तिथे रुजू होतोय, त्या पालकमंत्र्यांनी ह्या अधिकाऱ्यांवरती कारवाई करणं गरजेचं होतं की अजूनही कारवाई त्याच्यावरती होत नाही. अशा कारवाई जर झाल्या नाही तर हे प्रशासन मुजोर होईल. म्हणून ह्या अधिकाऱ्यांवरती कारवाई होणं गरजेचं आहे. नाहीतर जर कारवाई नाही झाली तर शिवसेना पुढचं पाऊल उचलण्यास सक्षम आहे. एकच विषय नाही काय वैभववाडीचे अजून काही विषय नाही बंद केला. वेंगुर्ला नगर परिषद हद्दीत पॉवर हाऊस नजीक सुरू असलेल्या गटाराच्या बांधकामामुळे वेंगुर्ला विद्युत वितरण विभागाच्या कार्यालयाच्या बाहेर पावसाचं पाणी साचून रोगराई होण्याचा धोका निर्माण झालाय. ठेकेदारानं उशिरा काम सुरू केल्यामुळे आणि लवकर पाऊस पडल्यानं ही स्थिती निर्माण झाल्यानं ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. स्वच्छ वेंगुर्ला सुंदर वेंगुर्ला या ब्रीदवाक्याखाली गेले अनेक वर्ष आणि आताचे सतत बघितलं तर 6-7 महिने जवळजवळ वेंगुर्ल्यामध्ये अशी परिस्थिती आहे की लोक अक्षरशः सहन करतायत. अगदी लोकांचा अंत होईपर्यंत मुख्याधिकारी, त्यांची पूर्ण टीम असेल, त्यांचे ठेकेदार असतील, हे सर्वजण मिळून अक्षरशः जनतेची पिळवणूक करत आहे. हा वेंगुर्ला स्वच्छ निर्मल होण्यासाठी, ह्या वेंगुर्ल्याला विविध बक्षिसं मिळण्यासाठी वेंगुर्ल्यातील नागरिकांच्या प्रयत्नामुळे, नागरिकांचा सहभाग आणि नागरिकांनी केलेलं सहकार्य यांच्यामुळे आपण ही प्रचंड मोठी बक्षिसं या नगरपालिकेला घेऊ शकलो. प्रत्येक स्पर्धेमध्ये आपण प्रथम आलो, द्वितीय आलो. एवढे मोठे बक्षीस, त्याचा पैसा आल्यानंतर ह्या जी काय मंडळी होती, पूर्वीची काय नगराध्यक्षपासून जी काय मंडळी होती आणि इतर नगरसेवक होते आणि जे कोण त्यांच्या संबंधी राजकीय पक्षांची लोक होते, हा सगळ्या लोकांचा डोळा त्या पैशांवरती गेला आणि त्या पैशांवरती डोळा गेल्यामुळे ह्यांना जसं वाटेल तशी ह्यांनी कामं करून घेतली. त्याच्यामध्ये जनतेचा हिताचा कुठेही विचार केला नाही किंवा त्या ठिकाणी जनतेला त्याचा कोणता त्रास होईल ह्याचा विचार केला नाही. वेंगुर्ल्यात आज बघायला तर एवढं मोठं प्रदूषण वाढलं होतं मे पर्यंत. आता पाऊस कमी झाल्यामुळे ही परिस्थिती आहे, परंतु अक्षरशः धुळ्यामध्ये लोकांनी दिवस काढले. ह्या प्रदूषणाचा त्रास संपूर्ण आपल्या देशामध्ये, जगामध्ये प्रदूषणामुळे होणारे त्रास हे प्रत्येक वेळी कसे कमी करता येतील ह्याच्यावरती कोट्यावधी रुपये खर्च केला जातो. पण ह्या कोट्यावधी रुपये ह्यांनी नगरपालिकेने या बांधकामांवरती, मनमाने ठेकेदारांवरती खर्च केलेत आणि त्याचा त्रास उलट आम्हाला प्रदूषण करण्याला, म्हणजे प्रदूषण होण्यासाठी खर्च केला की काय अशी परिस्थिती. आधी बघितलं तर इथली जर परिस्थिती बघितल्यानंतर पॉवर गेली 2-3 वर्ष हा गटार खोदून ठेवलाय. त्या गटाराची पुनर्बांधणी झालेली नाही. त्याचे पैसे बिलं काढून ह्यांनी खाली की काय असा संशय या रामघाट बॅरिस्टर नाथपै रोडवरील लोकांनी लोक विचारते. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. याच्यासाठी आम्ही त्याची कृती समिती केली सर्वजण. त्याविषयी आम्ही नगरपालिकेमध्ये जाऊन काही नागरिक बसलो होतो आणि त्याच्यामध्ये आम्ही मागणी केली होती की हा तुमचा कारभार सुधारा. याच्यामध्ये कुठंतरी तुम्ही जनतेला जनता तुम्हाला साथ घालते, जनतेचे प्रश्न तुम्ही समजून घेऊन जनतेचे प्रश्न सोडा, असं कुठेही होताना दिसत नाहीये. तर उलट आम्ही एवढं सांगू नये, काही ठराविकच गोष्टी त्यांनी जो लक्षित केल्या, बाकीच्या गोष्टी तुला आहे. इथं पाणी साचले, या पाण्यामुळे किती दुर्गंधी तर येतेच आहे, त्याच्यामुळे रोगराई किती वाढणार आहे. हिरवी तुम्ही स्वच्छतेचे नारे देताय, लोकांना तुम्ही दंडाचे पावत्या पाठवता, तुम्हाला 500 रुपये तुम्ही वर्गीकरण करून दिले नाही. याची इथं परिस्थिती काय, इथं बघायचं का बॉटल, दारूच्या बॉटल, प्लास्टिक बॉटल सगळं इथून शेवाळ इथून साचले. आता एवढे दिवस झाले आहेत आणि ह्याच्यामुळे लोकांना MSEBची कंपाऊंड वॉल धोक्यात आली आहे. या सगळीकडे तुम्ही दुर्लक्ष करताय. म्हणजे तुम्हाला नेमकं करायचंय तरी काय, वेंगुर्ला सुधारायचंय की फक्त पैशांचा एकदा ते खर्च घालून तुम्हाला ते एकदा संपवायचे आहेत आणि आपली टक्केवारी घेऊन तुम्हाला फक्त आपले खिसे भरायचे आहेत का? अशा प्रकारचा नागरिकांचा हा सगळ्यांचा असा सगळीकडे आजकाल ग्रुप झाल्यानंतर सगळ्यांनी याच्यावरती सगळ्यांना अशाच प्रतिक्रिया दिल्यात. ही सगळे चालले ते पैसे खाण्यासाठी चालले, जनतेसाठी काहीच चालले नाही. जनतेचा त्याच्यापासून होणारा त्रास काय याच्याबद्दल त्यांना अजिबात सुख दुःख नाही. हे दुर्दैवाने सांगावं असं वाटतं. आता मी ह्या विषयासाठी मुख्याधिकाऱ्यांना फोन केला, त्यांनी उचलला नाही. मुख्याधिकारी आमचे सेवक आहेत, त्यांनी एवढं लक्षात ठेवावं की ते सेवक आहेत, परंतु पूर्व त्यांचं बघितल्यानंतर, पूर्व त्यांची जी काही हिस्ट्री बघितल्यानंतर मला वाटत नाही ते क्रियाशील आहेत. निष्क्रियच मला वाटतं 100%. म्हणूनच त्यांनी फोनही उचलला नाही, फोन करण्याचं सौंदर्य दाखवलं नाही.
ही फार दुर्दैवाची बाब आहे। आणि अशा प्रकारे जर हे जर काय जंगलराज यांचं चालू असेल तर ही वेंगुर्ल्यातील जनता आता एकत्र झालेली आहे। प्रत्येक ठिकाणी आवाज उठवला जाईल आणि आवाजातून ह्यांचे जे काही कारनामे चाललेले आहेत ते आम्ही उघड पाडू, जनतेसमोर आणू आणि जनतेला दाखवून देऊ की ह्यांनी कोणी हे मिळून काय षडयंत्र असून कसं पैशाचा वापर करून या ठिकाणी सगळे पैसे नगर संपून टाकले। आता बघा ना, तिथं त्या घोडेबाव गार्डन कडे चार्जिंग स्टेशन बांधलं, दुसऱ्या दिवशी त्याला प्लास्टिक बांधलं। मुख्याधिकाऱ्यांना ज्यांनी उद्घाटन केलं त्याला लाच वाटली पाहिजे की दुसऱ्या दिवशी चार्जिंग स्टेशन बंद होतं। म्हणजे तुम्ही कोणासाठी करताय? शवदाईने बंद आहेत, तुमचे पाण्याचे सगळे फिल्टर बसवले, लोकांना पाणी देत होता ते सगळं बंद आहे। हे पैसे तुम्ही वाया घालवताय जनतेचे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे। आणि ह्याला आम्ही थांबवण्यासाठी ही सर्व जनता जशी उभी आहे ही सर्व जनता नक्कीच आता खळून उठलेली आहे आणि ह्याच्या विरुद्ध आवाज नक्की उठवणार आहे। कारण ह्यांना ठेके दिले किंवा ह्याची टेंडर केव्हा झाली, यांनी सर्व कामं ही मार्च पूर्वी होणं गरजेचं होतं। रस्त्याचे डांबरीकरणाची कामं मेच्या 15 तारीख अगोदर होणं महत्वाचं होतं, परंतु ह्याच्या दुर्लक्ष का केलं? का करताय ठेकेदारांचे लाडे? कशासाठी? म्हणून तुम्ही त्यांना ठेका दिला, त्यांना काळ्या यादीत टाका, तेच पुन्हा ठेकेदार आहेत ते रस्त्यामध्ये पावसामध्ये ते रस्ते डांबरीकरण करतात। उद्या हे रस्ते टिकणार आहेत का? हे रस्ते टिकणार आहेत का? यांनी आता जे काय कॉन्क्रीट वगैरे ओतत आहेत पावसामध्ये त्याच्यात सिमेंट वाहून गेलं, हे पाणी थोपून असं ठेवलंय आणि त्याच्यात बाकीचे काय पाणी निचरावतं याच्यावरून ह्यांचं सिमेंट वाहून गेलं, खाली आता वाळू आणि फक्त दगडच राहिले। ही अशी परिस्थिती आहे आणि ठेकेदारांचे खरोखरच म्हणजे ठेकेदारांचं एवढं प्रभुत्व नगरपालिकेवरती आहे की नगरपालिकेचं काही यांच्यावर प्रभुत्व नाही। त्यांचे इंजिनियर आहेत, ते फक्त ऑफिसमध्ये बसून असतात, ते फक्त बिल करताना फक्त टक्केवारीचे मालक आहेत। हे 100% आणि सर्वसामान्यांचं हेच मत आहे। नमस्कार, मी अक्षय पावसकर, कनिष्ठ अभियंता वेंगुर्ला ग्रामीण। सध्या वेंगुर्ला शहरचा चार्ज आहे माझ्याजवळ। तरी कारण इथे आमचं जेव्हा हे पाणी तुंबून ठेवलेलं, जेव्हा JCB वापरत होते, म्हणजे जेमतेम 1-2 आठवडे झाले असतील, 2 आठवड्यापूर्वीपासून हे पाणी असं तुंबून ठेवलेलं आहे। त्या JCB जेव्हा लावलेला त्यावेळी आमची एक LTची केबल आहे ती पण एक फोडलेली आहे, त्याची तक्रार पण नगर परिषदेला केली आहे। किंवा जेव्हा काम करणार आहे खोदकामाचं त्यावेळी जेव्हा काम करताय तेव्हा पूर्वकल्पना दिल्याशिवाय म्हणजे कोणतेही होत नाही, कारण आमच्या लाईन अंडरग्राऊंड आहेच बऱ्यापैकी वेंगुर्ला शहरच्या। त्याच्यामुळे जेव्हा खोदकाम किंवा नाले दुरुस्तीचं काम चालू आहे तेव्हा जेव्हा म्हणजे आमच्याशी संलग्न होऊन काम करणं होतं, पण काही झालेलं नाही। त्याच्यामुळे एक LT लाईन पण आमची फॉल्टी आहे त्याच्यामुळे हे कामामुळे। आणि जे हे पाणी तुंबून ठेवलंय, जेव्हा म्हणजे मोठा पाऊस वगैरेचे सरी येत असतात तेव्हा ह्याप्रमाणे इकडचा आमचा सकल जो भाग आहे, वेंगुर्ला सबस्टेशन हे मागच्या बाजूला आहे, त्याच्यामुळे इकडचं पण जेव्हा मोठा पाऊस चालू होतो तेव्हा मग तुंबून जातो। म्हणजे पूर्ण आमच्या सब डिव्हिजनचा एरिया, सबस्टेशनचा एरिया पूर्ण पाण्याखाली, म्हणजे गुडघाभर तरी पाणी येतं, म्हणजे 2 फूट एक अर्धा फूट तरी पाणी भरून राहतं जास्त पाऊस आला तर। आणि त्याच्यामुळे आता हे भिंती पण आमच्या त्या हे झालेल्या आहेत, त्या कोसळ्याच्या मार्गावर आहेत आणि ते गाडी पार्किंगची पण शेड आहे। गाडी पार्किंगच्या शेडमध्ये पण गाड्या असतात। जर ही भिंत पाणी अजून तुंबल्यामुळे जर भिंत आता ह्याच्यात तोल गेलेलंच आहे भिंतींचा, त्याच्यामुळे जर गाड्यांचं नुकसान झालं पण जीवित वित्त आणि ह्याचं पण होऊ शकतं ना नुकसान। 2 आठवड्यापूर्वीपासून हे पाणी थांबून ठेवलेलं आहे आणि आम्ही पत्र दिलं, तर गेल्या आठवड्यामध्येच नगर परिषदेला पत्र देऊन झालंय त्याबाबतचं। अजून कारवाई काय नाही केलं, दखल नाही आमच्याशी कोणी असं केलेलं पण नाही कॉन्टॅक्ट मध्ये किंवा काय, तोच विषय राहिला। मित्र हो, जल नियंत्रण प्रदूषण कायदा 1974 कलम 25 नुसार एका ठिकाणी गटाराचं पाणी तुंबणं हा खूप मोठा प्रकारचा गुन्हा हा संबंधित प्रशासनावर होऊ शकतो। ह्यामुळे बऱ्याच प्रकारचे शारीरिक दुष्परिणाम होऊ शकतात। मुळात हे गटाराचं पाणी हे जिथे पाण्याचे स्रोत आहेत, विहिरी आहेत, तिथे ते झरपत जातं आणि तिथून त्या माणसाला, आजूबाजूच्या माणसांना त्याच्यापासून बरेचसे प्रॉब्लेम होऊ शकतात। मूत्राशयाचा प्रॉब्लेम होऊ शकतो, लिव्हरचा प्रॉब्लेम होऊ शकतो, डोळ्यांची जळजळणी प्रॉब्लेम होऊ शकतो, पोटामध्ये मळमळणी, उलट्या, गॅस्ट्रोएंटरायटिस अशा प्रकारचे पोटाचे रोग होऊ शकतात। त्याचप्रमाणे मेंदूच्या बाबतीत चक्कर येणं, भोवळ येणं, चक्कर येऊन पडणं अशा प्रकारचे रोग होऊ शकतात। ह्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये डासांची पैदास होऊ शकते साचलेल्या पाण्यामुळे, आणि ती पैदास झाल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये त्या भागामध्ये किंवा त्या शहरामध्ये साथीचे रोग हे होऊ शकतात, वाढू शकतात। आपण किती प्रकारे जरी औषधोपचार करण्याचा प्रयत्न केला तरी अशा प्रकारच्या डासांचं निर्मूलन नाही झालं तर त्या भागामध्ये साथीचे रोग मोठ्या प्रमाणामध्ये वाढून तिथल्या जनतेला त्याचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रॉब्लेम होऊ शकतो।
त्यामुळे आरोग्याच्या दृष्टिकोनातून अशा प्रकारचा पाण्याचा निचरा होणं हे अत्यंत गरजेचं आहे असं मला तरी वाटतं आणि या बाबतीत जनतेने उठाव करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं. गेले 6 महिन्यापासून काम सुरू आहे ते, पण नगरपालिकेचे अधिकारी म्हणा किंवा इतर जे कोण प्रशासकीय आहे त्यांचा या ठिकाणी अजिबात लक्ष नाही, दुर्लक्ष आहे. त्या ठिकाणी पुढचं काम चालू असल्यामुळे इकडे पाणी साठवून ठेवल्यामुळे 2 आठवडे झाले. पाणी साठल्यामुळे ते या ठिकाणी प्रादुर्भाव इथे आजूबाजूला जी घरं आहेत त्यांना त्याचा त्रास होतो किंवा वाहतुकीला पण हा त्रास होतो. जर काही एक साईडने जर गाडी पार्किंग वगैरे केली किंवा साईड देण्यासाठी बाजूला गाडी आली तर पडण्याची शक्यता आहे. आणि या ठिकाणी अशा प्रकारे पाणी साठवून ठेवल्यामुळे दुर्गंधीचा या ठिकाणी प्रॉब्लेम झालेला आहे. तरी पण शासकीय अधिकाऱ्यांनी याच्यावर लक्ष देऊन हे पुढील कार्यवाही या ठिकाणी करायची आहे. वारंवार याची MSCB कडून म्हणा किंवा नागरिकांकडनं तक्रार गेली आहे, तरी पण या ठिकाणी दुर्लक्ष होत आहे. केला पण ते कोणीच फोन उचलत नाही. शिवसाहेबांना फोन केला तर म्हणतात मी मिटिंगला आहे, परत एकदा फोन केला तर मी मुंबईला आहे. असं काही नाही काही कारणाची बहाणे सांगत असतात. त्यामुळे इकडे कोणीच येत नाही. प्रत्यक्ष त्यांच्याने प्रत्यक्ष पाहणी करावी ना, आणि तो काय तो योग्य तो निर्णय द्यावा. खरं तर हे काम मार्च एंडिंग पर्यंत होणं गरजेचं असतं. आता पावसाळा सुरू झालेला आहे, तरी पण अजून कामाकडे काही उचल घेतलेली नाही. कोणीच प्रशासक इतकी माणसं येत नाही. प्रशासकांनी या ठिकाणी लक्ष द्यावं असं तुमच्या माध्यमातून आम्ही त्यांना आवाहन करतोय. नाही तर पुढील मग ग्रामस्थांनी भूमिका घेण्यात येईल. सर्वात महत्त्वाचं आपल्याला कोरोनाने शिकवले की आरोग्य सर्व महत्त्वाचं आहे. कोरोनामध्ये आपण सर्व घरी थांबलो होतो, सगळं थांबलं होतं. फक्त एक होतं की मनुष्य जिवंत राहायला पाहिजे, जीवन जगलं म्हणजे प्रत्येकाचं जीवन हे महत्त्वाचं आहे. आणि आरोग्याच्या दृष्टीनेच आपण स्वच्छता मोहीम घेतली हाती आणि आपली वेंगुर्ला स्वच्छ वेंगुर्ला सुंदर वेंगुर्ला आपण बक्षीसही मिळवलेली आहेत. पण इथे आता बघताना आपल्याला काय दिसतंय, प्रत्यक्षात बघताना इथे फक्त पाणी तुंबलेलं आणि त्याच्यामध्ये विषारी असे एक प्राणी असे वावरताना दिसत आहेत. आणि हा कुठेतरी आरोग्याच्या दृष्टीने फार धोकादायक आहे. इथे जवळपास शाळा आहेत, ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग सगळे वावरताना दिसत आहेत आणि त्यांच्यामध्ये रोगप्रतिकारक शक्ती कमी असते. आणि अशा वेळी जर या आरोग्याची जर दुर्लक्षित केलं तर फारच पुढं भयावह चित्र होणार आहे. आणि खरोखर स्वच्छ वेंगुर्ला फक्त आपण बक्षीस नाही घ्यायचं तर खरोखर स्वच्छता ठेवणं आवश्यक आहे. महिला, ज्येष्ठ नागरिक सर्व इथून सकाळी फिरत असतात आणि या अशा जर व्यवस्था जर आपण नगरपालिकेकडून झाल्या तर ते फार भयानक आहे. नगरपालिकेने स्वच्छता नुसतंच बक्षीस न ठेवता ती खरोखर स्वच्छता करायला हवी आणि आरोग्याच्या दृष्टीने सगळ्यांचा विचार व्हायला हवा एवढंच मला वाटतंय. शिवाय इतर जे आपले बांधव सांगत आहेत, ज्या त्या ठिकाणी नगरपालिकेची काम चुकारपणे दिसत आहे, तिथं निष्काळजीपणे दिसत आहे, तर हे सर्व सुधारणा होणं अत्यावश्यक आहे. सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट कणकवली. 6 महिने कालावधीचे कोर्सेस, 4 महिने कालावधीचे कोर्सेस तसेच 2 महिने कालावधीचे कोर्सेस. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887 31 66 71 आणि 94 20 20 61 90. आता 6 महिन्यात कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघात कोट्यवधींचा निधी आलाय, मग मागच्या 10 वर्षात निधी का आला नाही असा सवाल करत आता महायुती सरकारच्या माध्यमातून मतदारसंघाचा कायापालट करण्यात येईल असा विश्वास आमदार निलेश राणे यांनी मालवण किर्लोस इथं बोलताना व्यक्त केलाय. किर्लोस पुलाच्या उद्घाटन प्रसंगी आमदार निलेश राणे बोलत होते. पाहूयात. मी सन्माननीय कार्यकारी अभियंता धनंजयजी भोसले यांचं मनापासून कौतुक करतो, त्यांचं डिपार्टमेंटचं अभिनंदन करतो की अत्यंत गरजेचा आणि महत्त्व असलेला हा ब्रिज आपण दिलेल्या कालावधीमध्ये किंवा त्याच्यापेक्षा कमीत कमी कालावधीमध्ये आपण हा पूर्ण केला. त्याबद्दल मी आपले आणि आपल्या डिपार्टमेंटचे मनापासून अभिनंदन करतो आणि आपले आभार मानतो. कारण का पंतप्रधान ग्रामसडक योजनेची परिस्थिती मला माहिती आहे. आपण कुठल्या परिस्थितीमध्ये त्या डिपार्टमेंटमध्ये काम करतात. मी खासदार असताना जवळपास वार्षिक 60 ते 70 कोटी एवढाच निधी आम्हाला तेव्हा मिळायचा. कारण का तेव्हा मुळातच एक देशाची उलाढाल होती ती तेवढी मोठी नव्हती आणि म्हणून 70-75 कोटीच्या आसपास असलेल्या तो पंतप्रधान ग्रामसडक योजनेचा निधी आम्हाला तेव्हाही कमी पडायचा.
आणि मधल्या काळामध्ये तर ह्या योजनेचा म्हणजे पंतप्रधान ग्रामसडक योजनेचा निधीच काही वर्ष बंद होता. तो नंतर मोदी साहेब आल्यानंतर तो सुरू झाला. खरं तर मोदी साहेबांचे आपण मनापासून आभार मानले पाहिजे. अनेक वर्ष बंद असलेली पंतप्रधान ग्रामसडक योजना ही मोदी साहेबांमुळे सुरू झाली, त्याबद्दल त्यांचे आभार मानले पाहिजे. आणि त्यानंतर मला जी भोसले साहेबांनी माहिती दिली, एडीबी म्हणजे एशियन डेव्हलपमेंट बँककडे हा प्रोजेक्ट गेला आणि त्या प्रोजेक्ट फायनान्समध्ये त्या बँकेने या प्रोजेक्टला फायनान्स केलं. मला आपल्याला सांगायला आनंद होईल, जेव्हा आपल्या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब झाले, त्या काळामध्ये एडीबीनी आणि या डिपार्टमेंटनी ह्या कामाची वर्क ऑर्डर काढली आणि आज आपलंच महायुतीचं सरकार असताना हे ब्रिज आज पूर्ण होते. अनेक विकास कामं अजूनपर्यंत या मतदारसंघामध्ये करायची बाकी आहेत, शिल्लक आहेत, ज्याचा उल्लेख आता सामंत साहेबांनी केला. ही सगळी विकास कामं आज सकाळी पण ज्या गोष्टीचा उल्लेख झाला, आम्ही फायर ब्रिगेडच्या एका केंद्राचं आम्ही उद्घाटन केलं. ही सगळी विकास कामं करत असताना खरोखरच मी महायुती सरकारच्या आमच्या सगळ्या नेत्यांचे मनापासून आभार मानतो. कारण का आम्ही जी काही कामं घेतो हातामध्ये, आम्ही जेव्हा सरकार दरबारी जातो, आम्ही जेव्हा सरकारकडे मागणी करतो, सभागृहाच्या माध्यमातून करतो किंवा मंत्र्यांच्या माध्यमातून करतो, ते देण्याचं काम जर कोण करत असेल तर ते सरकार करत असतं. आणि म्हणून मी महायुती सरकारचं मनापासून अभिनंदन करतो. सामंत साहेब, आपण मागच्या 4-5 महिन्यापासून आपण ज्या कौशल्याने आपण संघटना सांभाळत आहे, मानावरती मतदारसंघाची कामं घेऊन जायला, आपल्या जिल्ह्याची कामं घेऊन जायला मला जो वेळ मिळाला आणि आपल्या महायुती सरकारने आपल्याला जी खरोखरच ही कामं करून दिली, साहेब हे काय सोपं नाही. हे मी करतोय का असं सांगायचा माझा उद्देश नाही. हे आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने होत आहे. साहेब, करोडोचा निधी आज आपल्या मतदारसंघामध्ये येण्याचं कारणच आपलं महायुती सरकार आहे. हे सगळं काही करत असताना बारकाईने अनेक प्रश्न हे आपल्याला मागच्या 10 वर्षामध्ये सोडवले का गेले नाही, माझ्यासारख्या कार्यकर्त्यासमोर प्रश्न पडतो. छोटे छोटे प्रश्न होते. मी जेव्हा भोसले साहेबांशी बोलतो, अनेक वेगळ्या वेगळ्या अधिकाऱ्यांशी बोलतो, साहेब विषय फार मोठे नसतात, किचकट असतात, पण सोडवण्यासारखे किंवा न सोडण्यासारखे नसतात. पण ते झालेच नाही. मागचे 10 वर्ष फक्त टीका करण्यामध्ये गेली किंवा कुठल्या तरी वेगळ्या विषयाच्या मागे पाठलाग करण्यामध्ये गेली, पण उडाळ मालवण ह्या मतदारसंघासाठी जे करणं भाग होतं, जे करायला हवं होतं, ते झालंच नाही. आणि त्यामुळे साहेब आपण जे काय करतोय, सन्माननीय शिंदे साहेबांच्या आशीर्वादामुळे, साहेब त्या सभागृहामध्ये प्रश्न मांडल्यानंतर, कुठल्याही मंत्र्याकडे गेल्यानंतर, राणेसाहेब खासदार असल्यामुळे, आज नितेश राणे पालकमंत्री असल्यामुळे, साहेब अनेक की ज्या काही अडचणी येतात, त्या अडचणी वाटतच नाही, ते सोडवल्या जाऊ शकतात आणि त्या सुटल्या, त्या खऱ्या अर्थाने या सगळ्यांची ताकद आपल्या मागे आहे. म्हणून हा सगळा प्रश्न, हे सगळे प्रश्न सुटण्या मागणे, त्याच्या मागे फार मोठं योगदान या सगळ्यांचं. आपण सगळ्यांनी लक्षात घ्या, माणूस कोण असतो, कोण आपण निवडून देतो, त्यालाही फार महत्व असतं. हे मी माझं सांगत नाही. आज महायुतीचं सरकार आलं आणि त्या पाठबळामुळे आज हे सगळं शक्य होऊ शकलं. नाही तर भोसले साहेबांना विचारा, या एशियन डेव्हलपमेंट बँक असतील, यांचे कोण अधिकारी असतील, आज कदाचित असतील, मला माहीत नाही. तुम्ही ठेकेदारांना विचारा, सामंत साहेबांना विचारा. तुम्हाला सामंत साहेब माहिती आहे, सगळी ठेकेदारी, पंतप्रधान ग्रामसडक योजना, लोक अधिकारी वर्क ऑर्डर घेऊन तयार होते, लोक काम घ्यायला तयार नव्हते. भोसले साहेबांना माहिती होती. आम्ही तेव्हा सत्तेत पण नव्हतो. आम्ही काही लोकांना आणले की बघा, तुमचं जर नुकसान झालं, तुमचा जर काय कुठे फेल गेलं तर आम्ही जबाबदारी घेतो, पण तुम्ही काम घ्या, काम सुरू करा. असं करून आम्ही, मला असं वाटतं भोसले साहेब, आपण मजुऱ्याचं पण काम तसंच दिलं, बरोबर ना? तसंच दिलं. आम्ही कुठला तरी कॉन्ट्रॅक्टर दिला, बाबा कर, दर्जा आम्हाला चांगला दे. त्याच्यानंतर तो बदलला, दुसरा कोणतरी कॉन्ट्रॅक्टर आला. असे हे सगळे करत करत आपण टप्पे
कुडाळ मालवणसाठी भरपूर मेहनत आपण घेतोय. हे फक्त माझं एकट्याचं नाही, या सगळ्यांचं योगदान त्याच्यामध्ये फार मोठं आहे. खरोखरच मनापासून आपल्या सगळ्यांचे मी आभार मानतो. सामंत साहेब, आज नजर जाईल तिथे संघटना उभी राहते, नजर जाईल तिथे, म्हणजे कोणाला बोलवायला लागत नाही की बाबा तुम्ही शिवसेनेत या. शिवसेना मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना अभिमान वाटेल अशी संघटना सिंधुदुर्गात उभी करू असा निर्धार आमदार निलेश राणे यांनी व्यक्त केलाय. किर्लोस मालवण किर्लोस येथील कार्यक्रमात निलेश राणे बोलत होते. लोक आमच्याकडे येत आहेत, काय येतोय म्हणून येत नाहीये. निलेश राणे पूर्वीचा पण तसाच होता, आताही तसाच आहे. दत्ता सामंत साहेब पूर्वी तसेच होते, आताही तसेच आहे. पण जे शब्द देऊ ते पूर्ण करू म्हणून आज संघटना चारी बाजूनी वाढते होती. चारी बाजूनी कुठेही कोणाला सांगायची गरज पडत नाही. विरोधक टीका करतील ते त्याचं काम आहे. आता रिकाम टेकडे आहेत तर ते टीका करणारच. मला त्यांच्या टीकेवर जास्त लक्ष द्यायला मला काही गरज सुद्धा नाही. पण आमच्या संघटनेकडे आज लोक एक आशेने बघतात. मी माझं स्वतःच त्याच्यामध्ये श्रेय घेत नाही, पण आमच्या संघटनेकडे जे काय बघायचा जो दृष्टिकोन आहे, शिंदे साहेबांनी एक संघटना उभी केली. आज महाराष्ट्रभर आंग्रे साहेब जर कुठे सर्वात जास्त प्रवेश होत असतील तर ते शिवसेनेमध्ये प्रवेश होत आहे. महाराष्ट्रभर, फक्त कुडाळ मालवणचा किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्याचं सांगत नाहीये, महाराष्ट्रात जर सर्वात जास्त प्रवेश होत असतील तर त्याचं कारणच आहे जीवाभावाची संघटना आहे. एकामेकासाठी जीव देणारी संघटना आहे. नुसतं कुठेतरी कामं होत आहेत, कुठले तरी ब्रिज बांधले जात आहेत, कुठले तरी रस्ते बांधले जात आहेत म्हणून आम्ही संघटना उभी करत नाही आहोत. कुठेतरी कोणाला तरी गरज आहे, ज्याचा आवाज कोण ऐकत नाहीये ना, त्याच्यासाठी शिवसेना उभी राहते. आणि म्हणून कोणाला बोलवावं लागत नाही. आज जेवढे फोन सामंत साहेबांचे वाजत असतील, माझे तेवढे वाजत नसतील. साहेब आम्हाला आज प्रवेश करायचा आहे, साहेब अमुक सरपंच आम्हालाच प्रवेश करायचा आहे, साहेब मी शाखा प्रमुख किंवा अमुक कुठून तरी आम्ही या पदावर आहोत, आम्हाला आता शिवसेनेमध्ये काम करायचं आहे. कारण का त्यांना माहिती आहे शिवसेनेमध्ये गेल्यावर आमची कामं होणार, त्याचा विश्वास त्यांना आहे आणि संघटनेमध्ये त्यांना जपलं जाणार. नुसतं संघटना म्हणजे काय कामं देऊ किंवा देऊ नये याच्यावर अवलंबून नाही. जीवाभावाची संघटना बांधायची. आम्हाला शिंदे साहेब नेहमी विचारतात, गेले संघटनेचं काय झालं, कामाचं तू करशील. सामंत साहेब कामात आपण करू. शिंदे साहेबांना संघटना अशी उभी करून द्यायची आहे की त्यांना अभिमान वाटेल. जर कोण उभी करत त्याच्या संघटना महाराष्ट्रामध्ये तर तो आमचा सिंधुदुर्ग जिल्हा 1 नंबरवर आहे असा अभिमानाने ते कुठेतरी बोलले पाहिजे. याच्यासाठी धडपड आहे, याच्यासाठी धडपड आहे. म्हणून सामंत साहेबांची साथ मला आहे. म्हणून मोकळेपणाने मंत्रालयावर कुठल्याही कमिटीवर मन मोकळेपणाने मी काम करू शकतो, वेळ देऊ शकतो. कारण मला माहिती आहे एका बाजूने संघटना सांभाळण्यासाठी आमचे हे सगळे सहकारी, सामंत साहेब असतील, आंग्रे असतील, आमचे पडते असतील, सगळे आमचे सहकारी कामाला लागलेले. आणि म्हणून त्यांचा शब्द कुठे पडू द्यायचा नाही. आमचा लाड असेल ज्याचा उल्लेख झाला, मी तुम्हाला मनापासून विनंती करणार आहे. अजून पण अनेक कामं शिल्लक असतील, अनेक कामं करायची असतील. मला वाटतं राजू बरोडेकरने ज्याचा उल्लेख केला, 3 ब्रिजेसचं काम, राजू बरोबर आहे ना, 3 ब्रिजेसचं काम आपण ऑलरेडी केलेलं आहे. बाकीची कुठली आपली यादी असेल आमच्या सामंत साहेबांकडे द्या. जी काही उरली सुरली कामं असतील ती 100% सगळी पूर्ण केली जातील. एवढंही या व्यापाराकडून आपल्याला मी शब्द देतो. भरपूर काम करणं बाकी आहे. एक ब्रिज झालं किंवा 3 ब्रिजेस झाले, काही रस्ते झाले म्हणून सगळं काम संपलं असं मी मानत नाही. अनेक कामं करायची, अनेक प्रस्ताव नवीन तयार करायचे. मी भोसले साहेबांना विनंती करणार, पंतप्रधान ग्राम सडक योजनेमध्ये काही निकष बदलल्यानंतर अनेक गावं आता त्याच्यामध्ये येऊ शकतात, अनेक गावं आपण त्याच्यामध्ये जोडू शकतो. कारण का तेव्हा आम्ही खासदार असताना निकष वेगळे होते, आता निकष बदलण्यात आले. त्याच्यामध्ये तेव्हा लोकसंख्येच्या आधारावर होतं, आताही लोकसंख्येच्या आधारावर, पण लोकसंख्या कमी लोकसंख्येवर पण आपण गावं आता जोडून देऊ शकतो. अशी आता तरतूद या योजनेमध्ये केली गेली आहे. म्हणून साहेब जिथे जिथे आपल्याला वाटतं की इकडे 5 गावं जरी शिल्लक राहतील, छोटी गावं जरी असतील, तरी या योजनेची कशी जोडता येतील एक प्लॅन आपण तयार करा. आपण सगळे बसून एकही गाव या योजनेतून, पंतप्रधान ग्राम सडक योजना या गावाच्या बाहेरून किंवा आतमधून जात नाही असं तर एक गाव सुद्धा आपल्या या मतदारसंघामध्ये राहता कामा नये. तुम्ही कामं 100% करताय.
तुम्ही आपुलकीने करताय म्हणून भोसले साहेब तुमचं मनापासून मी कौतुक करतो, आपल्या डिपार्टमेंटचं मी मनापासून कौतुक करतो. आता माझी आम्ही दिलेली जबाबदारी 100% तुम्ही पार पाडाल एवढी मनामध्ये माझ्या खात्री आहे. एकही गाव आमचं पंतप्रधान ग्राम सडक योजनेमधून किंवा मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून वंचित राहता कामा नये याची खबरदारी तुम्ही घ्या. बाकी जिथे काय कमी पडत असेल तिथे आमचे शिंदे साहेब आम्हाला कमी पडायला कुठे देणार नाही आणि आमदार म्हणून मी कुठे कमी पडायला देणार नाही एवढं मी तुम्हाला व्यासपीठावरून 100% खात्री देतो. शिवस्वराज्य दिनानिमित्तानं मालवण पंचायत समितीत राजदंड स्वराज्य गुढीची उभारणी आमदार निलेश राणे यांच्या हस्ते करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन तसेच स्वराज्य गुढीचे विधिवत पूजन करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज यांना शिवराज्याभिषेक दिनी त्रिवार मानाचा मुजरा करण्यात आला. त्यानंतर आमदार निलेश राणे यांचा गटविकास अधिकारी दालनात सत्कार करण्यात आला. यावेळी गटविकास अधिकारी श्याम चव्हाण यांसह सर्व विभागाचे प्रमुख अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. मान्सून करणार कमबॅक, कंत्राटी कर्मचाऱ्यांचा पगार रखडला आणि भरवस्तीत सापडलेल्या किंग कोब्राचं थरारक रेस्क्यू. बातमीपत्रात वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.